हाय एवरीवन, गुड मॉर्निंग, वेलकम बॅक टू माय चॅनल. इतकं छान असतं, मस्त सकाळी उठून इतकं छान सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि चिमण्यांचा चिवचिवाट चाललेला आहे. खूप छान, खूप फ्रेश वाटतं. अपेक्षा करते तुमचा आजचा दिवस खूप छान मजेत जाणार. तर आप जसं दिवस छान माझा सुरुवात झाली ना, तसं एक छान मला सरप्राईज मिळाला. सकाळी सकाळी भाऊ आला आणि त्याने माझ्यासाठी खूप छान वुमन्स डेसाठी मला हे जे आहे गिफ्ट आणलेलं. म्हणजे झाला होता वुमन्स डे, पण त्याने मला हे प्लांट आणलं आणि तेही रोजचं होतं. मला खूप जास्त आवडलं आणि एक गार्डनर असल्यामुळे मला प्लांट्सची इतकी जास्त आवड असल्यामुळे मला गिफ्टमध्ये प्लांट मिळणं हे कुठ्या मोठ्या अशा गोष्टीपेक्षा कमी नाही आहे. तर चला असू द्या, एक मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी. ज्या भरलेली मिरची असते ना त्याची रेसिपी, त्याच्यासाठी ह्या अशा पर्टिक्युलर मिरच्या असतात ज्या थोड्या जाडसर असतात आणि महत्त्वाचं म्हणजे यांचे तिखट, यांचा म्हणजे तिखटपणा कमी असतो. तर काय करायचं, यांचं मी असं इथे मधून त्यांना चीर पाडून घेत आहे. म्हणजे काय करते की म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे पीठ भरता येईल अशा पद्धतीने. याच्यापेक्षा अजून जाडवाल्या मिरच्या येतात, तुम्ही त्या जरी घेतल्या तरी चालते. आणि काय होतं ना, बऱ्याच वेळा घरी अशी सिच्युएशन येते की भाजी बनत असते, घरातल्या दोन लोकांना आवडते पण एखाद्याला आवडत नाही. आणि मग त्या सिच्युएशनमध्ये अशी एखादी भाजी जी आपल्या फ्रीजमध्ये असली तर फटक्यात आपण काढून आपण जे आहे त्या दिवसाचं आपण पोट भरायचं काम करू शकतो. आणि बऱ्याच वेळा म्हणजे माझं किंवा पियाचं असं होतं की आम्हाला आवडत नाही. आणि पियाला महत्त्वाचं म्हणजे हीवाली मिरची खूप जास्त आवडते. हो, ॲक्च्युली मिरची असूनही तिला मिरची खूप जास्त आवडते आणि कारलीही तिची तेवढीच जास्त फेवरेट आहे. आणि यातलं जे पीठ असतं ना महत्त्वाचं, ती छान त्याला दुपारच्या वेळेला तिला आवडतं की मला अर्धी चपाती त्यात ते पीठ रोल करून दे म्हणून. तर आता मिरच्यांना जे आहे मी मस्त कट मारून घेतलेलं आहे आणि इथे मी जे आहे दाढीचं पीठ घेतलेलं आहे. इतकी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही अगदी आठवडाभर हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर मी इथे चण्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं जे आहे ते मी जे आपलं हळद असते हळद घातलेली आहे, धन्याचं पावडर घातलेलं आहे, जिऱ्याचं पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बस एवढंच घ्यायचं आहे, काही मसाला वगैरे काही टाकायची गरज नाही. याला छान मिक्स करून घ्यायचं आधी. आणि जे आपण असे चीर मारले होते यामध्ये जेवढं तुम्हाला पीठ भरता येईल तेवढं यात भरून घ्यायचं आहे. काहीही तेलाचं मोहन वगैरे द्यायची काही गरज नाही. जी प्रोसेस असेल मी तुम्हाला पुढे छान पद्धतीने सांगते. तर असं भरून घेतल्यानंतर सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. कट वगैरे मारू नका. आधी आपल्याला वाटतं की मिरच्या खूप हार्ड आहेत, पण जसे जसं त्या शिजतात ना पुढे तसं तसं बरोबर ते सॉफ्ट व्हायला लागतात. आणि अशा पद्धतीने मी या सगळ्या मिरच्यांमध्ये जे आहे इथे पीठ भरून घेत आहे. तर अशा माझ्या मिरच्या हे पीठ घालून म्हणजे भरून तयार आहेत. आता मी कढई घेत आहे, पण लक्षात ठेवा ही मिरची बनवताना ना म्हणजे कढई ना तुम्ही नेहमी अशी जाड, जी जाड लेअर असेल ना म्हणजे ती जी थिकनेस खूप दाट असेल ना तसं घ्या, म्हणजे जळत नाही. आणि थोडं मी तेल टाकलेलं आहे इथे कढईमध्ये आणि मग मी ह्या मिरच्या ज्या अशा पद्धतीने ठेवून दिलेल्या आहेत. म्हणजे ह्या जाड असल्यामुळे काय होतं ना की पूर्ण ह्या खाली चिपकत नाहीत ज्या सरफेसला आणि आपलं पीठ जे आहे जळत नाही. थोडं वरून तेल घातलेलं आहे मी आणि अगदी 3-4 मिनिटानंतर जेव्हा ह्या मिरच्या थोड्या सॉफ्ट होऊन जातात ना तेव्हा त्यांना मग उलटी पालटी करायचं. आणि जे खाली एक्स्ट्राचं तेल असतं ना ते जेव्हा आपण जसं जसं त्यांना उलटी पालटी करत असतो तेव्हा ते तेल बरोबर त्या जे पीठ असतं ना त्यामध्ये ॲब्झॉर्ब होत असतं. आणि काही वेळेला काय होतं की एखादी मिरची नाहीच गेलं तेल तर तुम्ही वरून त्यामध्ये तेल जे आहे ते घालून घेऊ शकतात. आणि अगदी 10 मिनिटाच्या आत ही जी आहे ही रेसिपी तयार होऊन जाते. आणि ही अशी जी आहे मिरचीची भाजी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर केली कधीही वाटलं तर तव्यावर चालू चालू एक मिरची गरम करून तुम्ही मस्त चपातीसोबत खाऊ शकतात. आणि बघा इतकी सोपी रेसिपी माझी इथे तयार आहे. चला तर आत्ता बघून घ्या व्यवस्थित प्लांट. खूप छान हेल्दी असं त्याने प्लांट माझ्यासाठी चूज करून आणलेलं आहे आणि खूप छान हेल्दी आहे. आणि खूप असे छान मस्त 2 फ्लावर्स आलेले आहेत आणि मी याला रिपॉटिंग करेल. पण काय होतं ना, कधीही आपण काय करतो जेव्हा नर्सरीमधून कुठलंही प्लांट आणतो ना तर त्याला आधी थोडे 8-1 दिवस जसं आणलं आहे तसंच राहू द्यायचं. इथे तुम्ही फ्लावर बघू शकतात, खूप असं मोठं असं गुलाबाचं फूल त्याला जे आलेलं आहे. आय होप मी त्याची अशीच काळजी जी आहे रेग्युलर घेत राहील, म्हणजे त्याला असेच जे आहेत फ्लावर येत राहतील. खूप लॉंग अशी ठीक आहे हे फ्लावर, जेव्हा थोडे खराब होतील ना मी यांना कट मारेल जेणेकरून अजून 2-3 नवीन ब्रांचेस त्यामधून येतील. तसं इथे स्टार्टिंगला आता तुम्ही माती जी असते ना यांची, मोस्ट ऑफ वेळेला यांची माती जी असते ना ही चिकट असते, त्यामुळे नेहमी माती चेंज करून घ्या. आणि इथे त्यांना ऑलरेडी 2 नवीन ब्रांचेस येत आहेत आणि असं छान वाटतं ना की कुणाला तरी आपण एखादं प्लांट्स गिफ्ट करतो आहे. तुम्हीही करून बघा, ज्याला गार्डनिंग आवडत नाही त्यालाही गार्डनिंग आवडायला लागेल आणि एक त्यांचीही जी लाईफ आहे ती सेटल व्हायला सुरुवात होईल. कारण गार्डनिंग जी आहे ती मनाला शांती देत असते
असं मला वाटतं. सो मी तर खूप जास्त खुश आहे. आणि यासोबतच जे मी मागे दोन प्लांट्स विकत घेतलेले होते सदाफुलीचे, ज्याला विनका म्हणतात, व्हेरिगेटेड व्हरायटी होती, तर त्यांनाही इतके छान फुलं येत असतात आणि रोजच एवढ्या प्रकारामध्ये प्रमाणात फुलं त्यांना येत असतात आणि बघून खूप छान मन प्रसन्न होत असतं. आणि घरच्या घरी आणि कमी पैशात मन प्रसन्न करायचं असेल तर गार्डनिंग तुम्ही नक्की करू शकतात. हे जे काम होतं ना, हे माझं बऱ्याच दिवसापासून पेंडिंग राहत होतं. सो म्हटलं चला आज याला करून टाकावा. आणि संडेचा दिवस असला ना की बऱ्यापैकी मी कमी कामं काढत असते, मग त्यामुळे जर काही कामं नाहीच आहेत तर मग चला म्हटलं थोडे 10-15 मिनटं घेऊन हे काम कम्प्लीट करूयात. आणि असे आपले बरेच कामं नेहमी पेंडिंग असतात आणि ते पेंडिंग राहिलेले कामं अजून पुढे सरकत असतात. तर माझं काही शिलाईंचं जे काम होतं, म्हणजे काही ड्रेस होते जे मला लूज होत होते, एक दोन ड्रेस होते ते मला फिट होत होते, तसं सगळ्यांचं काम मला करायचं होतं. सो मी इथे मशीन घेऊन बसलेली आहे. आणि हे माझ्याकडे मशीन आल्यापासून ना मला खूप जास्त हेल्प झालेली आहे मशीनची. म्हणजे काय होतं की ना, की छोटीशी म्हणजे एखादा ड्रेस घेतला त्याला जस्ट थोडं अल्टर करायचे किंवा फक्त स्लीव्ज लावून घ्यायचे आहेत, त्या गोष्टीसाठी 50-50, 60-60 रुपये चालले जातात. आणि घरी आल्यावर कळतं की हे तर मला व्यवस्थित होतच नाही, इथून टाईट होतं, इथून लूज होतं आहे. आणि परत त्यांच्याकडे त्या गोष्टी रिपेअर करायला जाणं म्हणजे डोक्याला खूप मोठा ताण असतो. आणि म्हणून मी हे मशीन घेतलं. माझी ही 3000 मशीन मी मागच्या 2 वर्षापासून, त्याच्यापेक्षा जास्त दिवसांपासून मी यूज करते. काहीही मला कसलाही रिपेअर वगैरे करायचा गरज पडलेली नाही आहे. बॅटरीवर चालते आणि जे आहे, नाहीतर मग तुम्ही इलेक्ट्रिसिटीवर तिला चालवू शकतात. मी तिला लाईटवरच नेहमी चालवत असते, इलेक्ट्रिसिटीवर. पायडल त्यासोबत आहे, पण मी बटनही दिलेलं आहे त्यामुळे बटनचा यूज करते. आणि हे जे माझं पेंडिंग काम होतं ह्या मशीनच्या हेल्पने अगदी 0 रुपीजमध्ये माझं इथे झालेलं आहे. ऑफकोर्स मी पैसे खर्च केलेले आहेत 3000, पण याने मी किती सारे ड्रेस आहेत जे मी स्वतःच्या स्वतः अल्टर केलेले आहेत. पियाचे काही पॅन्ट्स असतात, एखादं शर्ट्स असतं फाटतं, आणि ते घरच्या घरी शिवून काढण्यापेक्षा जर मशीन असलं तर बरं पडतं. तुम्ही पण, तुमचा बजेट असेल तर नक्की असं यापेक्षा स्वस्तवाला का मशीन असे ना तुम्ही घेऊ शकतात. आपले बरेच कामं असतात असे घरचे जे आपण याच्यावर करू शकतो. पर्टिक्युलर तुम्ही मला या मशीनबद्दल विचारत असाल तर हे 3000 मला मिळालं होतं आणि खूप छान आहे. मी याची लिंक तुम्हाला हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि माझं जवळजवळ ते 3-4 ड्रेस माझे व्यवस्थित अल्टर करून इथे झालेले आहेत. आणि म्हटलं आजसाठी बस करूयात, नाहीतर मग मला परत शोधून अजून आहेत कामं, नंतर कधीतरी करूयात. सायंकाळ झालेली होती आणि यानंतर आम्हाला बाहेर जायचं होतं, सो मी आवर्त घेतलं. आणि मला मागे कमेंट आली होती जेव्हा मी हे वॉर्ड्रोब पूर्ण बेडरूम क्लीन वगैरे करून तुम्हाला दाखवला होता तर त्या व्हिडिओमध्ये, की मी साड्या कशा ठेवलेल्या आहेत. जनरली काय होतं ना की मी साड्या खूप कमी प्रमाणात यूज करते, म्हणजे काही फंक्शन असलं किंवा काही प्रोग्राम असला किंवा पूजा वगैरे तेव्हा मी फक्त घालत असते. आणि माझ्याकडे खूप कमी प्रमाणात साड्या आहेत. याचे वर्षे तुम्ही बघतायत ना, हे एवढे 2 बॉक्स आहेत आणि हे मोठा बॉक्स दिसतो आहे ना, असे अजून 2 बॉक्स आहेत जे साईडच्या जे आहेत स्लाईडच्या डोरच्या मागे ठेवलेले आहेत. तर तशामध्ये मी अशा साड्या व्यवस्थित रचून देत असते आणि पाहिजे तेव्हा काढून घ्यायचं, कारण हँग करून ठेवणं म्हणजे जागाही जाते आणि एवढं यूज नाही होत तर त्या गोष्टी खराबही होतात. सो मी नेहमी प्रेफर करते की अशा प्रकारे जे मी ऑर्गनायझर आहेत ते घेतलेले होते, खूप पूर्वीच घेतलेले होते. 3 सेट होता, काहीतरी 150 रुपयात मला मिळालेला, आणि मी त्यामध्ये अशा पद्धतीने साड्या ऑर्गनाईज करून ठेवत असते. त्यानंतर आम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये आलेलो. संडे असल्यामुळे काय होतं ना की भाजीपाला घरात भरला गेला पाहिजे, जेणेकरून पुढचे 4-5 दिवस टेन्शन नसतं. आणि इथे आमच्या इथे हा बाजार लागत असतो, सो आम्ही इथे आलेलो. आणि इथून जो काही भाजीपाला वाटत होता व्यवस्थित तो सगळा आम्ही घेतलेला. आणि इथल्या पर्टिक्युलर ह्या जागेवरचं हे जे बीट असतं ना, खूप छान टेस्टी लागतं. त्यांनी त्यांचा आय थिंक ते स्वतः ग्रो करतात इथे, आणि स्वतः ग्रो करून ते त्यामुळे त्यांची सेम टेस्ट असते. त्यामुळे बीट घ्यायचं असलं की मी इथे येऊन प्रेफर करते. अदरवाईज भरपूर लोकल शॉप्सही असतात, त्यांच्यावरूनही घेत असतो. पण इथे आलं तर बराच भाजीपाला एकाच स्टॉकमध्ये मिळून जातो आणि फ्रेश मिळतो महत्त्वाचं म्हणजे. सो अशा पद्धतीने आहे जी माझी भाजीपाल्याची घेण्याची रुटीन, अशा पद्धतीची असते. काही
काही गोष्टींना भयंकर प्रमाणात अचानक आपल्यासमोर येऊन जात असतात. ज्यात जसं की हे मला अचानक मी आठवड्याचा भाजीपाला भरला आणि तुम्हाला एवढं सगळं दाखवलं आणि मला अचानक आम्हाला म्हणजे पिया मला आणि पियाच्या पप्पांना मला तिघांना गावी जायची गरज पडली आणि त्यासाठी ही अचानक जी आहे ना अचानकची प्लॅनिंग माझी मी करत आहे. त्यासाठी पटापट जेवढे मला कपडे घेता आले काही नाही, फक्त 2 ते मॅक्स 3 दिवस जायचं आहे आणि लगेच यायचे. मी मम्मीकडे जाणार आहे आणि त्यानंतर मला लगेच यायचे. थांबली असते थोडे दिवस पण काय ना पियाची एक्झाम आहे 15 पासून, सो त्याआधी 2 दिवस आधी तरी ॲटलिस्ट घरी पोहोचलं पाहिजे म्हणून फक्त 2 ते 3 दिवस आम्ही राहणार आहोत. आणि इथे जसे मला कपडे मिळाले जेवढे मिळाले तेवढे पटापट मी ठेवते आहे आणि न घडी वगैरे काही करत नाही कारण की वेळ नाही आहे. आज रात्री म्हणजे आता जेवण करून पटापट लगेच निघायचं आहे. जे आहे ट्रॅव्हलिंगने आम्ही जाणार आहोत आणि पूर्ण रात्र लागते पोहोचण्यासाठी, त्यामुळे टाईमच नाही एवढा की व्यवस्थित पॅकिंग करू किंवा काय करू. जे आहे जसं आहे, मला सगळ्यात जास्त टेन्शन माझं झाडांचं आहे. पण लकीली जसं तुम्ही बघितलं सकाळी भाऊ आला होता तर मग त्याला मी इथेच ठेवून घेतलं की इथे राहा म्हणून, अदरवाईज तो हॉस्टेलला राहत असतो. सो मग तो आहे म्हणून त्याला मला हे पण सांगायचं की कुठल्या झाडाला कसं कसं पाणी द्यायचं आणि ही गोष्ट खूप मोठी असते, खूप भयंकर असते. आणि बॅगा पॅक करणं चाललं आहे म्हणजे तुम्ही हे इकडून आणा ते तिकडून आणा असं सगळं चाललेलं आहे. यानंतर जेवण करून आम्ही लगेच पटापट निघणार आहोत. सो आजच्या ब्लॉगमध्ये म्हणून मी एवढंच दाखवलेलं, अदरवाईज रात्री मी तुम्हाला एक स्पेशल रेसिपी शेअर करणार होती असं नंतर कधीतरी शेअर करते. सो आम्ही आमच्या बॅग्स इथे पटापट पॅक करतो आणि जातो गावाला. 2 दिवस मजा करून येते मी. 2 दिवसात कायच होणार आहे, 8 दिवस राहूनही मन भरत नाही तिकडे, पण चला 2 दिवसात मी मजा करते. आणि व्हिडिओ सोमवारी येणार नाही जसा आला नाही आणि हा जो व्हॉइस ओवर आहे हा मी माझ्या मम्मीच्या घरून देत आहे ॲक्च्युली. सो चला आपण भेटूया अशा पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल आवडला असेल तर नक्कीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. इथे पियाची बॅग गरज नसताना मला घ्यावी लागते आहे असो. चला तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर फ्रेंड्स अँड बाय.